नमस्कार. तुम्ही सगळ्यांनी आजचा दैनिक गोमंतक वाचला असणार याची मला खात्री आहे, पण त्यातील काही महत्त्वाच्या बातम्या मी तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. आजची पहिली बातमी आहे आरोग्य क्षेत्रातून. राज्यातील जनतेला उत्कृष्ट आरोग्य सेवा देण्यासाठी खात्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. याचाच भाग असणाऱ्या आणि 2 महिन्यांपूर्वी सुरू केलेल्या विशेष वंध्यत्व निवारण IVF विभागात 100च्या वर दाम्पत्यांनी उपचारासाठी नाव नोंदणी केली असल्याची माहिती आरोग्यमंत्री विश्वजित राणे यांनी दिली. देशात प्रथमच IVF आणि IIU या अत्याधुनिक आणि महागड्या आरोग्य सुविधा मोफत दिल्या जातात. गोवा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाच्या फिल्म बाजार विभागासाठी महाराष्ट्र शासनाकडून 3 मराठी चित्रपटांची निवड करण्यात आली असल्याची माहिती सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली. यामध्ये ग्लोबल आडगाव, गिरकी आणि बटरफ्लाय या 3 चित्रपटांचा समावेश आहे. उदयपूर येथील महाराणा प्रताप कृषी विद्यापीठाने अनेक प्रकारच्या मिरचीची निर्मिती केली आहे. त्यापैकी 2-3 प्रकारच्या मिरचीचे उत्पादन आम्ही गोव्यात घेऊ शकतो, असे फलोत्पादन महामंडळाचे व्यवस्थापक चंद्रहास देसाई यांनी सांगितले. यासोबतच काकडी चिटकी संबंधी झालेले संशोधन, विविध उत्पादनांची माहिती घेतल्याचेही त्यांनी सांगितले. गोवा फलोत्पादन महामंडळाचे अध्यक्ष प्रेमेंद्र शेठ, व्यवस्थापक चंद्रहास देसाई यांनी शिष्टमंडळासह उदयपूर येथील महाराणा प्रताप कृषी विद्यापीठाच्या शिक्षण संचालनालयाच्या कृषी संग्रहालयाची पाहणी केली आणि कृषी संबंधित विकसित केलेल्या नवीन तंत्रज्ञानाबद्दल त्यांनी माहिती जाणून घेतली. तर या होत्या आजच्या काही महत्त्वाच्या बातम्या. जर तुमच्याकडे अशा प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या असतील तर त्या आमच्यासोबत नक्की शेअर करा आणि नेहमीप्रमाणे तुमच्या आवडत्या गोमंतक टीव्हीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही पॉझिटिव्ह राहा आणि इतरांनाही पॉझिटिव्ह ठेवा. धन्यवाद.